नमस्कार, गीता स्पेशल रेसिपीजमध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत। मंडळी, थंडी खूप पडायला लागलेली आहे आणि थंडीमध्ये सूप घेणं कोणाला नाही आवडणार। आपण वेगवेगळ्या पद्धतीचे सूप करत असतो। आज मी तुम्हाला एक छान हेल्दी सूप करून दाखवणार आहे, मटण पाया सूप। अतिशय टेस्टी आहे, सोपं आहे करायला आणि सर्वात महत्त्वाचा याचा फायदा असा आहे की ज्याला सांधेदुखी आहे, गुडघेदुखी आहे किंवा कॅल्शियम कमी आहे यांच्यासाठी हे सूप अतिशय उपयुक्त आहे। मंडळी, माझ्या रेसिपीज तुम्हाला आवडत असतील तर माझ्या रेसिपीजला लाईक करा, शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं चॅनलला सबस्क्राईब करा। यामुळे माझ्या नवनवीन रेसिपीचे व्हिडिओ तुम्हाला लगेचच मिळतील। तर आता आपण बघूया हे हेल्दी सूप मटण पाया सूप कसं करायचं। मटण पाया सूपसाठी मी इथं 1.5 किलो बोकडाचे पाय आणलेले आहेत आणि ते अशा प्रकारे आपल्याला तुकडे करून मिळतात, बघू शकता। हे स्वच्छ मी 5 ते 6 वेळा धुतलेले आहेत आणि त्यानंतर पुन्हा 5 मिनिट मिठाच्या पाण्यात ठेवले होते आणि पुन्हा मी चोळून ते छान धुवून घेतलेले आहेत। हे मी आता कुकरमध्ये घालणार आहे आणि यामध्ये मी 1 तांब्या पाणी घालणार आहे आणि हे मी 10 शिट्या करून घेणार आहे कुकरच्या आणि ते शिजवून घेणार आहे। 10 शिट्या झालेल्या आहेत आणि आता आपण या सूपला फोडणी देणार आहोत। मी तूप 1 टेबलस्पून घातलेलं आहे आणि 2 टेबलस्पून गोडं तेल मिक्स केलेलं आहे। हे आता आपण तापवून घेणार आहोत। काळी मिरी 3 ते 4, लवंग 3 ते 4, हिंग अर्धा चमचा, तमालपत्र 1 मी तुकडे करून घातलेला आहे। यामध्ये आता आलं लसूण पेस्ट घालणार आहोत आणि ही आलं लसूण पेस्ट मी 1 वाटी घेतलेली आहे। सूप मी खूप जास्ती प्रमाणात करणार आहे, त्याप्रमाणे मी इथं आलं लसूण पेस्ट वापरते। मी जवळजवळ 30 वाट्या इथे आज हे सूप करणार आहे, म्हणून मी 1 वाटी आलं लसूण पेस्ट घातलेली आहे। तुम्ही जितक्या वाट्या सूप करणार असाल त्या हिशोबाने याच्यामध्ये आलं लसूण पेस्ट घालू शकता। आलं लसूण पेस्टचा कच्चा वास निघून जाईपर्यंत आपण ही परतून घेणार आहोत। यामध्ये आपण काळी मिरी पूड घालणार आहोत। ही मी 5 ते 6 चमचे काळी मिरी पूड घातलेली आहे आणि हे परतून घेणार आहोत आपण। यामध्ये आता आपण हळद अर्धा चमचा घालणार आहोत आणि गरम मसाला 1.5 चमचा घालणार आहोत। हे सर्व मसाले आता आपण छान परतून घेणार आहोत। यामध्ये मी आता 1 पेला पाणी घालणार आहे। मिक्स करून घेऊया आणि आपण तेल सुटेपर्यंत ही आलं लसूण पेस्ट आणि हे मसाले आपण परतून घेणार आहोत। यामध्ये मीठ घालून घेऊया चवीनुसार। या सूपसाठी मी पाणी गरम करत ठेवलेलं आहे आणि हे गरम पाणीच मी या सूपसाठी वापरणार आहे। सूपसाठी आपण तिखटपणासाठी काळी मिरी पूड वापरलेली आहे। काळी मिरी पूडचं प्रमाण तुम्ही कमी जास्त आपापल्या हिशोबाने वापरू शकता। आलं लसूण आणि मसाले छान आता शिजलेले आहेत, तेल सुटलेलं आहे। आता यामध्ये आपण बोकडाचे पाय जे आपण शिजवून घेतलेले आहेत ते पाण्यासहित याच्यामध्ये आपण घालणार आहोत। बघू शकता हे छान शिजलेले आहेत, अशा प्रकारे ते शिजले पाहिजेत। हे आपण आता यामध्ये घालून घेऊया। अतिशय हेल्दी असं हे सूप आहे। सांधेदुखी, गुडघेदुखी याच्यावरती अगदी छान उपयुक्त असं सूप आहे। यामध्ये आता मी गरम पाणी घालून घेणार आहे। 30 वाट्या मी घातलेलं आहे पाणी। हे सूप मी पातळ करते, पण तुम्हाला जर घट्ट हवं असेल तर तुम्ही पाणी कमी वापरा।
यामध्ये मी 30 वाट्या पाणी घातलेलं आहे आणि याच्यातल्या 2 वाट्या सूप आटेपर्यंत मी हे उकळून घेणार आहे की आपलं मटण पाया सूप तयार झालेलं आहे। यामध्ये आता मी कोथिंबीर घालून घेते। मंडळी, हे सूप तुम्ही नक्की करून बघा आणि आपल्या आहारात या सूपचा समावेश करा। जर तुम्हाला सांधेदुखी, गुडघेदुखी किंवा कॅल्शियमची कमतरता असेल तर हे सूप नक्की प्या आणि मला कमेंटमध्ये रेसिपीच्या प्रतिक्रिया कळवा। भेटूया पुन्हा माझ्या नवीन स्पेशल रेसिपीसह गीता स्पेशल रेसिपीजमध्ये। धन्यवाद।